आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी HPN मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। आज दिनांक 16 ऑक्टोबर सकाळी 6 वाजता उजनी धरणातून भीमा नदीत 1,20,000 क्युसेक इतका विसर्ग सुरू आहे। बंड गार्डनकडून 18,000 तर दौंडकडून एकूण 50,000 क्युसेक पाणी धरणात येत आहे। धरण क्षेत्रात होत असलेल्या पावसामुळे व वरील धरणातून येत असलेल्या पाण्यामुळे उजनी धरणाचा विसर्ग कमी जास्त होत आहे। उजनीतून सोडलेल्या पाण्यामुळे पंढरपुरात महापूर आलेला असून गेल्या वर्षीपेक्षा जास्त पाणी शहरातील सखल भागात येत आहे। पंढरपूर शहरातील नदीकाठच्या नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आले। भीमा नदीत पंढरपूरमध्ये 2,87,000 क्युसेकनं वाहत आहे। नदीकाठच्या गावांना प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिलाय। उजनीचे अपडेट्स व पावसाच्या बातम्या पाहण्यासाठी HPN मराठीला सबस्क्राइब करा व बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा।